नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आज खग्रास सूर्यग्रहण आशिल्ल्यान कारवारात तो सगळ्यान पाळलो. कारवार आज 25 ऑक्टोबराक खग्रास सूर्यग्रहण आशिल्ल्यान सगळ्यान ह्या ग्रहणाचे वेध पाळले. ग्रहण स्पर्श ते ग्रहण अंतपर्यंत या वेळात जेवण खाण वर्ज आसा अशें आशिल्ल्यान ते मानून नियम तेमगेल्या प्रथेनुसार ते ग्रहण पाळले. ज्येष्ठ नागरिक गुरुवार बायला अशा लोकांन भटजिल्ल्या म्हणण्याप्रमाणे या खग्रास सूर्यग्रहणाचे नियम पाळले. नवीन पोलीस ठाण्याचे उद्घाटन. कारवार शहरात कायदो आणि सुव्यवस्था राखीसाठी नागरिक बी पोलिसां वांगडा हात दिवू लागलात. हे एक कौतुकास्पद आसा. हेका लागून पोलीस कर्मचाऱ्यांक चड उमेदीन आपले काम करपाक प्रेरणा मेळटा अशें जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. सुमन पेडणेकर हेमी कौतुक व्यक्त केले. शहरातल्या विविध संघटनांच्या सहकार्यान वाहतूक पोलीस ठाण्याक दिवच्या 10 चौक्यांचे उद्घाटन केले नंतर तेमी उलयले. शहरात सध्या जायती विकास कामां चालू आसात. सगळे एक जावन काम करतात हे पळोवच्याक बरें दिसता अशें तेमी सांगले. वाहतूक आणि नागरिक पोलीस कर्मचारी स्वयं प्रेरणेन जबाबदारी सांबाळतात हे विशेष. या वेळार नगरपालिकेचे उपाध्यक्ष प्रकाश पी नाईक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक एस बद्रीनाथ, DYSP व्हॅलेंटाईन डिसोजा, नगर पोलीस स्टेशन निरीक्षक सिद्धप्पा बिळगी, संघटनाचे पुढारी आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. वाहतूक स्थानकाचे सब इन्स्पेक्टर नागप्पा हेमी स्वागत केले. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत मुख्य रस्त्यावर पथदीपाची व्यवस्था. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या शिवाजी चौक ते अम्मा स्कूल पर्यंतच्या रस्त्यावर दोन्ही बाजून मोठमोठी झाडां असून ती खूप विस्तार जावन विद्युत वायरीर पण काही वेळार हेजे खांदी मोडून विद्युत वायर तुटिली आणि अनाहुत घडचो प्रसंग येयलो आसा म्हण ग्रामपंचायती वतीन हेजगॉम खात्याक मनवी दिवन संबंधित वायर उरतन जी झाडां त्या अनाहुताक अवलंबून आशिल्ली ती अडथळाडची सगळी झाडां कापून सगळी वायर नवीन घालून नॉर्मल पथदी व्यवस्था केला. हेजे पयलीं चित्ताकुला ग्रामपंचायती बाजून लिंक रस्त्यार नवीन पद्धतीची सुशोभित अशी पथदीपाची व्यवस्था केल्ली तेजे सार्वजनिकांन खूप कौतुक केले हे विशेष. आता पुढे जे लक्ष आसा महामाया मण्णावयल्यान बिरतुळबाग पेट्रोल पंप पर्यंत पथदीपाची व्यवस्था करतो विचार आसा अशें ग्रामपंचायत सुत्रां कडच्यान कळला. आतापर्यंत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांन जशें सहकार्य केला तशेंच पुढले अभिवृद्धी सुद्धा सार्वजनिकांन सहकार्य करचे अशें ग्रामपंचायती मार्फत संबंधित सार्वजनिकांक कळयला. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. जागतिक पल्स पोलिओ दीस कारवारात मनयलो. कारवार जागतिक पल्स पोलिओ दिसा निमित्यान सोमारा 24 ऑक्टोबराक कारवारात रोटरी क्लब कारवार हेमचे तर्फेन पल्स पोलिओची जनजागृती फेरी काढली. या फेरीत बऱ्याच लोकांनी भाग घेतलो. तसेच पल्स पोलिओच्या जनजागृतीचो ऑडिओ कारवारच्या भागाभागात
गेल्या 2 दिवसाच्यान नगरसभेच्या व्याप्तीत कचरो जमोवच्या वाहनाचेर प्रसार करून जनजागृती केली. रोटरी क्लब कारवार वतीन या वेळार कारवार शहर पोलीस ठाण्याचे नगर वाहतूक PSI श्री नागप्पा भोवी हेमका सत्कार केलो. तसेच कारवारच्या दिव्यांग एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनीक या दोघी विद्यार्थीक दिव्यांगान वापरची व्हीलचेअर प्रदान केली. या वेळार रोटरी क्लब कारवार या संस्थेचे संबंधित अधिकारी, कारवार शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच इतर अधिकारी हजर आशिल्ले. ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೋ, ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೋ. ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೋ, ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೋ. माय मराठा लग्न.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान माय मराठा लग्न.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा माय मराठा लग्न.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू माय मराठा लग्न.com बेस्ट मॅट्रिमोनी सर्व्हिस. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.